बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या बडव्यान मरियेकीस बेहाडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भे सली. नमान मरिये कृपेन भरले सुमत येसुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आपले सुमेचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जा. नमान मरिये कृपेन भरले सुमत येसुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्यामध्ये जियेलो. नमान मरिये कृपेन भरले सुमत येसुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती देवाची माई आम्हा पासोत विनंती कर. मागिया येसुमिया भडव्यान बरी खबर दिल्यावरवी तुझ्या पुतान क्रिस्तान मनुष्य कोण घेतल्या आम्ही जण झाल्या त्याच्या कष्ट आणि कसोरवी जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणा मागता त्याच क्रिस्तांच्या सुम्या बरी फात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक देवा गेल्या बडव्या म्हज्या राखण्या सर्गेच्या दयेन म्हाका दिला तुझ्या तबेन म्हजी मोत जोडाय म्हाका राख संभाळ आणि सलय आमेन. ससनासो विषय दितांका येसुमिया आणि निरंतर प्रकाश संचरी फंखोदी समाधान ती विषय घेऊन आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम कयो तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले सुमत येसुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमित येसुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमित येसुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक एक घडीभर आम्ही सगळे आमच्या माईकान म्यूट करूया आणि सांगता म्हणून एक घडीभर आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. घट्ट तळ्यान स्तुती करूया, घट्ट तळ्यान स्तुती करूया. माईक अनम्यूट करूया जाता झाल्या. घट्ट तळ्यान स्तुती करूया. हालेलुया, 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 हालेलुया. घमट्याच्या पटल्यान पडा दुःख असा त्या जॉइंट घमट्याच्या जॉइंट लागी जेजू आपण जा. हालेलुया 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 हालेलुया. घट्ट तळा स्तुती करूया, कंटिन्यू स्तुती करूया, कंटिन्यू स्तुती करूया. शिरा बराबर शिराला हालेलुया हालेलुया हालेलुया. सर्वेस पराग सदा ताची पदवी सदा सदांकाल सदांकाल ताचे मुखामळ सदा बहुमगळ बाप्पा या सकाळच्या वेळात तुझी पदवी आम्ही सोदता, तुझे मुखामळ आम्ही सोदता, तुझे मुखामळ आम्ही सोदता. तुका आम्ही सोदून येयला लयनीर या मॉर्निंग मनाच्या मागण्यात या घडये तुझ्या हजरपणात आम्ही आयल्या बाप्पा. तुझ्या हजरपणात आम्ही सगळे आयल्या तुझ्या पुता
जेजूच्या भाऊ पवित्र अमोल रक्तान आमकां हर एकल्याक धोनीतळ कर, हर एकल्याक धोनीतळ कर, हर एकल्याक धोनीतळ कर. साम 122:2 साम 122:2 आता आम्ही आमचे पाय दवरल्यात, आता आम्ही आमचे पाय दवरल्यात तुझ्या दरवट्या भितर जेरुसलेमा, आता आम्ही आमचे पाय दवरल्यात तुझ्या दरवट्या भितर जेरुसलेमा, आता आम्ही आमचे पाय दवरल्यात या मागण्यामध्ये तुझ्या हजरपणात आम्ही आयला. जेरुसलेम म्हणल्या तुझ्या हजरपण, या तुझ्या हजरपणात आम्ही सगळे आयला बाप्पा, या तुझ्या हजरपणात आयला. हर एकल्याक तू याकडे स्पर्श कर, तुझ्या पुत्र जेजूच्या अमोल रक्ता हर एकल्याक धुनीतळ कर, कवर कर. तू दैविक सत्यांवर, तू दैविक पत्र्यांवर. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 जेजू. हालेलुया हालेलुया. घट्ट तळा स्तुती करूया, घट्ट तळा स्तुती करूया. सौम्या खातीर तुमचे थाळ्या उभा राहा, घट्ट तळा स्तुती करूया, कंटिन्यू स्तुती करा. सौम्याची पदवी देवाने ते याकडे माईक अनम्यूट करून घट्ट तळा स्तुती करा. हालेलुया हालेलुया हालेलुया. रिया शियाराला बरा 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. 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 Jesus, Jesus, Jesus. Jesus, Jesus, Jesus. Hallelujah. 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Psalm 105 verse 4. सर्वेश्वराक सुद्धा ताची पदवी सुद्धा सदांकाल ताचे मुखामळ सुद्धा. सर्वेश्वराक सुद्धा ताची पदवी सुद्धा सदांकाल ताचे मुखामळ सुद्धा. आमचे दोळे आम्ही दंप्या, सगळे तुमचे दोळे दंप्या. दोन्ही हात तुमचे तुमच्या खालसाचे दवरया. आज देवाचे उत्तर म्हणता, या ब्रेसराच्या दिसा आज आम्ही सर्वेस्पराक सदूंक जाय. आज या ब्रेसराच्या दिसा ताचे मुखामळ आम्ही सदूंक जाय, ताचे मुखामळ आम्ही सदूंक जाय. जेन्ना आम्ही ताचे मुखामळ सोदता, ताच्या मुखामळाचेर आम्ही दिश्ट लायता. साम 34:5 आमचे मुखामळ परजळतले, आमचे मुखामळ परजळतले. देवाचे उतर म्हणता सामुएलाच्या ग्रंथात देवाचे उतर म्हणता, जेन्ना हन्ना गेली देवाच्या हजरपणात आणि ती त्या देवाच्या हजरपणात तिचे सगळे दुःख तिने उसारले. देवाचे उतर म्हणता, थंय फाटी वचोचे जाल्यार 1 Samuel chapter 1:18 तिने जाप दिली, तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकर्डीक दया लाभो. तुझ्या दोळ्या मुखार तुझे साकर्डीक दया लाभो. उपरांत ती तंची गेली, ती जेवली आणि पियली आणि तिचे मुखामळ फुडे केदीस खंतीन भरले दिसोंक ना. तिचे मुखामळ परत केदीस खंतीन भरले दिसोंक ना. देवाच्या हजरपणात आम्ही येता, ताचे मुखामळ आम्ही सोदता, ताच्या हजरपणात आम्ही बसता. खंयच्याच खंतीक बेजाराक आमी भागोवचें म्हणून ना. सुमार 2011 एका भयणीन म्हाका बँगलोरतून कॉल केला. हांव बँगलोर आशिल्लो त्या टायमार म्हाका कॉल केल्ले. मस्त
तिचे काळीज एकतर दुःखाने भरले, ज्या कुटुंबात समाधान नसले, देदेस्पर झाली बहीण. काळजात मस्त राग भरून असलो, अनफॉरगिवनेस, समाधानच ना बिलकुल. देवाचे उत्तर म्हणतात जॉन 14:27, हांव समाधान आणयला. आज आम्ही ताच्या आजारपणावर समजाय. एका सगळे बोस, तू एक कामातावन गाळाव्याच्या वाटेर खंयच्याय इगर्जे बोस जेजू मुखार सख्रामेंता मुखार बोस. सख्रामेंता मुखार बसून समर्पण दिवन माग. सख्रामेंतार मुखार बसून बोगसून माग. सख्रामेंता मुखार बसून सख्रामेंतात असल्या जेजूक पळे. आणि ती गेली आणि त्या सख्रामेंता मुखार बसले. सुमार 1-2 घंटे बसले, मागले, बक्षिले. त्या जेजूकच पळून रावली. थंयच्यान फाटी येताना ती म्हाका कॉल केले. तिच्या मुखा मळार परसड आसलो. जेन्ना ती म्हजे कडेन उलोवंक लागली, तिचे थंय पवित्र आत्मो कितलो बळवंतरान काम करतलो म्हाका अनुभव जालो. तितले बळवंतरान पवित्र आत्मो तिका खबर करनासलो. सगळे तिचे मतीचे भार सगळे देवले. एकतर समाधान ती म्हणाली, समाधान आज म्हाका मेळ्ळें. समाधान त्या जेजूच्या हजरपणान, त्या सम्याच्या हजरपणान ती गेल्या वेळा. देवाचे उत्तर म्हणता साम 105:7, तोच सर्वेस्पोर आमचो देव, सगळ्या संसारात ताची पदवी चलता. तोच सर्वेस्पोर आमचो देव, सगळ्या संसारात ताची पदवी चलता. सगळ्या संसारात ताची पदवी चलता जाल्यार म्हज्या आणि तुझ्या जिवितांत ताची पदवी चलनागी. म्हज्या आणि तुझ्या कामाच्या जाग्यार ताची पदवी चलनागी. म्हज्या आणि तुझ्या कुटुंबात ताची पदवी चलनागी. आमच्या भुरग्यांच्या जिवितांत ताची पदवी चलनागी. आमच्या समस्यांनी ताची पदवी चलनागी. आज आम्ही सांगूंक जाय, हान्नान त्या सोम्याच्या हजरपणान जावन फाटीवेच्या पयले सांगल्ले उतर, तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकरणीक दया लाभो. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकराक दया लाभो देवा. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या हजरपणान, तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकराक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या हजरपणान तुझ्या साकराक दया लाभो सर्वेस्परा. सांग्या आमचो उजो हात वयर उबारया, दोळे दांप्या आणि सांग्या तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकराक दया लाभो सर्वेस्परा. 10 पटी सांग्या तुझ्या हजरपणान तुझ्या साकराक दया लाभो सर्वेस्परा. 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 हान्नाचे जिवीत आम्ही पळोवंक गेल्यार तिचे जिवीत निराशेन आसले. कित्याक तिका भुरगीं नातल्ली. त्या निराशपण घेऊन ती सोम्याच्या हजरपणान गेली. ते निराशपण घेऊन त्या सर पदवीदार देवाच्या हजरपणात गेली.
आज आमचे निराशपणाच्या जिवितात आम्ही सोम्याच्या हजरपणात आम्ही आयल्या. आज आम्ही सगळी आज या मॉर्निंग मन्ना म्हणल्या मागण्याच्या मुखांतर आज त्या सोम्याच्या हजरपणात आम्ही आयल्या. साम 122:2 साम 122:2 आता आम्ही आमचे पाय दवरल्यात तुझ्या दरवट्या भितर जेरुसलेमा. जेरुसलेम म्हणल्यार देवाचे हजरपण. आज आम्ही देवाच्या हजरपणात आम्ही आमचे पाय दवरल्यात. आमचे निराशपण संतोषान तो बदलूंक शकता. देवाचे उत्तर म्हणता साम 126:5-6 साम 126:5-6 देवाचे उत्तर म्हणता दुःखा गळवून ओमतात ती गीता गाऊन लवतली. हान्ना दुःखान गळवून देवाच्या हजरपणात गेली आणि थंयतन फाटी येताना गीता गाऊन ती फाटी आयली. रडत ती वेतात घेऊन ओमचे बी गीता गाऊन परतून येतात हाडून तांच्या सोपेंडियो. आज आमचे काळीस दुःखाने भरला सांगरो. आज आमचे दुःखाने भरले काळीस त्या सोम्याच्या हजरपणात सोम्याच्या हातान समर्पण देऊन परत 10 पोटी तेच उत्तर क्लेम करूया. 1 सामुएल 2:18 ते उत्तर हांव सांगता ते उत्तर आम्ही रिपीट करूया. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकरणीक तुझ्या साकराक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या हजरपण तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकरणीक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकरणीक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या दोळ्या मुखार साकरणीक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या दोळ्या मुखार साकरणीक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकरणीक लाभो सर्वेस्परा. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकरणीक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकरणीक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकरणीक लाभो सर्वेस्परा. तुझ्या दोळ्या मुखार तुझे साकरणीक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकरणीक दया लाभो सर्वेस्परा. अन्नाचे काळीस घायल्ले अन्नाचे काळीस घायल्ले देवाचे उत्तर म्हणता जेदना पेरिना तिचे सांगत आसले तिचे काळीस घायल्ले आपसल्ले. साम 147:3 पापसल्ली काळजान तो बरी करता आणि ताचे घाईत बांधता. पापसल्ली काळजा बरी करसो देव आम्ही ताच्या हजरपणात आम्ही एका दिसा येता. आज पापसल्ली आमची काळजा आज आमची काळजा कोणे कोणे पापशिल्यान कोणे कोणे आमचे काळजात घाय केला. आज आम्ही घायल्ले व्यक्ती जाऊन असा कुडीने काळजान घायल्या. आज आमच्या काळजान घाई भरून असा. आज तो घाई सोम्याच्या हजरपणान समर्पण देऊया. आज आमची पापसली काळजा जसे हान्ना देवाच्या हजरपणान गेली तिचे पापसले काळीस सोम्यान त्या दिसा गुण केले. त्या देखून तिचे मुखामळ परजळतले तिचे मुखामळ बावलले मुखामळ परत केदीस बावून ताच्या उपरांत सोम्याच्या हजरपणात फाटी गेल्या वेळा आज आम्ही सोम्याच्या हजरपणात असा. आज आमचे पापसले काळीस ताका उबारून देऊन परत एक पटी तुझ्या दोळ्या मुखार तुझे साकरणीक दया लाभो सर्वेस्वर म्हणून परतून 10 पटी सांगाता मेळर म्हणया. तुझ्या
दोळ्या मुखात तुझ्या साकर्णिक दया लाभून सर्वेस्परा. तुझ्या डोळ्या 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 मुखात साकर्णिक दया लाभून सर्वेस्परा. तुझ्या डोळ्या मुखात तुझ्या साकर्णिक दया लाभून सर्वेस्परा. तुझ्या डोळ्या मुखात तुझ्या साकर्णिक दया लाभून सर्वेस्परा. कोणाचे युरिनरी ब्लॅडरचे किती इश्यूज असतात, जेजू याकडे स्पर्श करण्याचा. युरिनरी ब्लॅडरचे कोणा इश्यू असा, जेजू याकडे आपण नसा. आज आम्ही आमची पिढा सोम्याच्या हातात त्यांनी या, सोम्याच्या हजरपणात त्यांनी या. जर दुःखान भरले घायले जीवित हांना देवाच्या हजरपणात आयली आणि तिका तिच्या हजरपणातून फाटी येताना तिचे मुखामळ भरजळतले जाल्यार आज ताच्या हजरपणात येयल्या आमचे जीवित परजळता, आमचे जीवित बदलता, आमची पिढा गोड जाता. तो सोमी हरियकलसो देव, हरियकलसो मोग करता. तो पक्षपाती नाही म्हणून देवाचे उतर सांगता. तो हरियकलसो एकच रीतीन मोग करता, एकच माफान मोग करता. त्याच्या काकुळतीक अंत ना, गड ना म्हणून देवाचे उतर म्हणता. त्या देवाच्या हजरपणात आम्ही येयल्या. आमची पिढा त्याच्या हाताने समर्पण देऊया. कथली कसली वडली पिढा असेल जाऊन की पुरो त्या सम्याक साजले कितेच ना, कितेच ना. कालच्या दिवसा एका आवईन म्हाका फोन कर सांगले, ब्रदर म्हज्या पुता कठीण ताप आसा म्हणून ताणें सांगले. ताच्या उपरांत म्हजो पुताचे कॉन्टॅक्टच ना, फोनच उखलतेत ना. आणि ताच्या उपरांत खबर कळली की ताका CIDन वेले म्हणून. कितेंगी विषय जाल्या कळीत ना, आमकां खबर ना कितें जाला म्हणून. आणि आज सकाळी म्हळ्यार आज सकाळी म्हळ्यार तुमकां कालच्या दिसा सांजे राती तिचे कॉल येयले परत, ब्रदर CIDन वेल्ले पूण तो सोबीत भायर आयलो. आणि ताणें सांगलें की कितेंगी समस्ये नेबरान जाल्ले आणि आमकां डाउटर व्हरून गेल्ले म्हणून. आज आमचो देव आमकां राखता, आमच्या कुटुंबाक राखता. ती भयण हर एका दिसा या सकाळच्या मागण्यात जॉइन जाता, या सकाळच्या मागण्यान मागता. हर एका दिसा ब्रदर प्रकाशाचे सक्रामेंताच्या आराधनाचे मागणे हर एका दिसा अटेंड करता. देव ताच्या भुरग्यांक केदींच निराशान बरोना, निराशेन फाटी वचूंक सोडिना. ती तिचे दुःखान घेऊन मुझे लागीं येवना. आज त्या देवा लागीं आयली ती आणि त्या देवा लागीं तिने मागले आणि तिने मागोंक सांगले. मुझे लागीं सांगोना म्हाका सॉल्व करून दी, मागा ब्रदर म्हणले. आम्ही मागले. आज आमचे हर एकचे मागणे देव ऐकता, देव ऐकता. आज विशेष रान आमची पिढा त्या सोम्याच्या हातान समर्पण देऊया. कोणाला की बायबल असं जाल्यार बायबल उक्ते करा. 1 Samuel chapter 1:18. 1 Samuel chapter 1:18. कोणाकडे नांदल्यार वडना, हे उतर इझी असा. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकर्णीक दया लाभो सर्वेस्परा. इतलेच सांगता म्हणून 10 पटी क्लेम करूया. तुझ्या डोळ्या मुखार तुझ्या साकर्णीक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या डोळ्या मुखार तुझ्या साकर्णीक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या डोळ्या मुखार तुझ्या साकर्णीक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या डोळ्या मुखार तुझ्या साकर्णीक दया लाभो सर्वेस्परा.
तुझ्या दोळ्या मुखार तुझे साकर्णिक दया लाभून सर्वेस करा. तुझ्या दोळ्या मुखार तुझे साकर्णिक दया लाभून सर्वेस करा. तुझ्या दोळ्या मुखार तुझे साकर्णिक दया लाभून सर्वेस करा. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकर्णिक दया लाभून सर्वेस करा. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकर्णिक दया लाभून सर्वेस करा. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकर्णिक दया लाभून सर्वेस करा. आज तुझ्या डोळ्यानं आमचे कुटुंब सुम्याच्या हातान समर्पण द्या. आज आमच्या कुटुंबात असमाधान जागी, अडिक्शन असो स्पिरिट आमच्या कुटुंबात काम करण्यासाठी, ड्रग्स असो स्पिरिट आमच्या कुटुंबात काम करण्यासाठी, अल्कोहोल असो स्पिरिट आमच्या जीवितात आमच्या कुटुंबात काम करण्यासाठी, आज सोम्याच्या हजरपणात आम्ही आयिल्ल्या वेळा या हर एका वाईट स्पिरिटांतल्यान आमकां सुटका मेळटा. आज विशेषरान मागया देवाचो स्पिरिट आमचे भितर आसा. 1 Corinthians 3:16 देवाची उतर म्हणटा, तुम्ही जावन आसात देवाची टेंपला, तुमची कूड जावन आसा देवाचे टेंपल, देवाचो आत्मो तुजे थंय येता. 2 Corinthians 3:17 जेजूचो क्रिस्ताचो आत्मो, आज क्रिस्त आत्मो जावन आसा, क्रिस्त आत्मो जावन आसा, क्रिस्ताचो आत्मो आसा थंयसर स्वतंत्र आसा, क्रिस्ताचो आत्मो आसा थंयसर स्वतंत्र आसा. तर आमची कुडी पिडेची, आमची कुडी अस्कतकायेची, आमची कुडी एडिक्शनाची गुलाम जावंक चान्सस ना. आज आम्ही क्लेम कर मागूंक जाय. आज म्हज्या कुडींत जेजूचो आत्मो जियेता, जेजूचो आत्मो या कुडींत जियेता, जेजूच्या आत्म्याक या कुडीचेर अधिकार आसा. आज मुजेर राज करतल्या एडिक्शनाच्या आत्म्या तुका मुजे थंय कसलेच पदवी ना, कसलेच अधिकार ना. मुजेर राज करतल्या पिडेच्या स्पिरिटा तुका मुजे भितर कसलेच अधिकार ना, कसलेच पदवी ना. मुज्या जिवितान, मुज्या कुडीन, मुज्या काळजान येवच्या असमाधानाच्या आत्म्या तुका मुजे वयर कसलेच पदवी ना, कसलेच अधिकार ना. क्रिस्ताचो आत्मो मुजे थंय जियेता, तो म्हाका स्वतंत्र दिता, तो म्हाका स्वतंत्र दिता. जेजूच्या नावान हांव तुका फरमायता, ह्या घडये मुजे थंयतान निखळ निखळ जेजूच्या क्रुसामळा वचून पड, जेजूच्या क्रुसामळा वचून पड. तुका मुजे थंय कसलेच अधिकार ना. जेजून आपले रगत दिवन म्हाका मला घेतला. हांव जेजूचो, हांव जेजूची ही कूड जेजूक समर्पण दिल्ली जावन आसा. आज विशेषरान आमच्या कुटुंबात असले सगळे असमाधान जेजूच्या हातान समर्पण दिवन परत एक पटी येस उतर 1 Samuel 1:18 तुझ्या दोळ्या मुखार तुझे सकर्णिक दया लाभो सर्वेस्परा. सांगता म्हणून 10 पटी क्लेम करूया. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकर्णिक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकर्णिक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या दोळ्या मुखार साकर्णिक सर्वेस्परा. तुझ्या दोळ्या मुखार साकर्णिक दया लाभो सर्वेस्परा. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या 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 साकर्णिक दया लाभो सर्वेस्परा. आज विशेष जाल्यार सगळी आमी दिंडेर पडया, जाल्यार सगळे आमी दिंडेर पडया. आज जशे हान्ना देवाच्या हजरपणान गेले, देवाच्या हजरपणान तिने तिचे दुःख सारले, आज आमचे दुःख
त्या देवाच्या हजरपणात आम्ही उसारते असा देवाचे उतर म्हणता मॅथ्यू 18:20 कोण कैसर दोग तेग मुझ्या नावाने एकठांय जातात कैसर दोग तेग मुझ्या नावान एकठांय जातात आमच्या मध्ये आवासा where 2 or 3 gathered in my name I'll be there among you I'm there among you आज त्या सोम्याच्या हजरपण आम्ही आमच्या मध्ये असा आम्ही त्या सोम्याच्या हजरपणात असा आज याला कितले जण विंगड गरजो आणला आमच्या हर एकल्याच्या गरजो त्या सोम्याच्या हजरपणात समर्पण दिव्या याला कितली जण मागून असतात या युट्यूबाचेर कितली जण मागून असतात देवाचे उत्तर या लाईन रचल्या हर एकल्याक स्पर्श करता देवाचे उत्तर क्लेम करता आमचे मुखामळ पडजळता देवाचे उत्तर जेजस जाऊन सांजुवाव त्याच्या वांचेला पिंतरा येते असा देवाचे उत्तर मनीस जाऊन या संसारात खाईले ते जाऊन असा जेजू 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 आज त्या देवाचे उत्तर आम्ही क्लेम करताना जेजू म्हणता जॉन 8:12 हांव जावन आसा संवसाराचो उजवाड आज ते उतरांत उजवाड आसा आमच्या जिविताक उजवाड आसा आमच्या जिविताक वाट दाखोवनसो तो उजवाड जावन आसा साम 18:28 सरस्परा तूंच म्हजो दिवो म्हज्या काळोखांत उजवाड फंकयता म्हज्या काळोखांत उजवाड फंकयतले ते देवाचे उत्तर आमच्या जिवितांत सारखे उजवाड हाडण्याता परच्या दिसा एकले बहीण फोन कर म्हणाली तिका सर्प सुत्तू जाला आणि कठीण दुःख आसा म्हणून आणि आम्ही मागले त्यांच्या पासून ते मागून असले या लयनीर या मागण्यान मागून असले आणि कालच्या दिसा राती ती फोन कर म्हणता ब्रदर त्याच्या उपरांत आम्ही दुसऱ्या डॉक्टर लागीं गेल्या आता ते डॉक्टर म्हणता ते सर्पसुत्त नाही देवा करगा जेन्ना देवाच्या हजरपणात हर एका दिसा ते मागून असा देव तिच्या जिवितान उजवाड फंकयलो तिच्या जिवितान सारखी वाट दाखयली नाजाल्यार त्यांच्या डॉक्टर कडे गेल्ली तिने हाय डोसाचे मेडिसिन दिले विशेष आमचे यालीन कितले जण असतात त्या हर एकल्याचे जिवीत त्या सोम्याच्या हजरपणान समर्पण दिव्या याने कितले जण असतात सिरिल फर्नांडिस जुलियन मस्करिनस मायकल सिल्विया साजिद लिझी डिसोजा नीमा डिसोजा गीता विनीता डिक्रूज लोरेन्सिया फर्नांडिस लिली फुर्टाडो सुरेश शरिता डिसोजा जुलियन मस्करिनस माइझी डिसोजा सुमेच्या हातान भेटून दिव्या या भाऊबळीच्या सगळ्यो गरजो सुमेच्या हातान भेटून दिव्या आज तो एक वाट सजून आसा आयजाया 45:2 हांवच तुझ्या मुखल्यान वेतलो म्हणता जेसू हांवच तुझ्या मुखल्यान वेतलो जोशुआ 1:9 हांव तुझे सवे चलतलो म्हणटा जेजू हांव तुझे सवे चलतलो साम 18:28 तो तुका उजवाड जावन आसा त्या देखून त्या ताच्या हजरपणांत आमचे जिवीत समर्पण दिव्या आमचे हर एक गरजो समर्पण दिव्या माग्या लीना जेकब ह्या बणीच्यो सगळ्यो गरजो सुमेच्या तान भेटून दिव्या माग्या विशेष रान रैना जियाना जानिक विजय हिल्डा लीना मेल्विन शरल सोनल टेरेसा विक्टर एंजेलिन संतोष संदीप अरुणवास क्रिस्टल
डेरिल, डायना, डोमिनिक, इवेथ, हॅडली, दिशा, जेनिसिया, जिशेल, सिंड्रेला, जेम्स, जेसी, लारिसा, जॉयस्टन, लिगोरी, ज्योती, लीना डिसोजा, लीना वाज, मेरी डिसोजा, लिडविन, वलेरियन, सोनल, ऑडलिन, हेनरी, मार्गरेट, प्रिस्टन, मिल्बर्न, मरिया, नॅन्सी लोबो, प्रदीप, प्रवीण, प्रिया, अनिल, अग्नेलो, प्रिया, विल्सन, प्रिन्सन, विन्स्टन, वायलेट, रिन्ना, अल्गर, गिल्बर्ट, रीना, अरुण, टेरेसा, काश्मीर, ट्रॅव्हल. आणि या पिटिशन बॉक्सान कितले जाणे पिटिशन गेल्यान. आज प्रिन्सन म्हणल्या भुरग्याक आनी कितले जाणां भुरगीं एग्जाम बरयता आसा तांकां सोम्याच्या समर्पण दिवया. कितले जाणां नी पेन, आर्थरायटीस, थायरॉइड, बीपी, डायबिटीस, तसेच विंगड समस्ये सोम्याच्या तान भेटून दिवया. युरिनरी इन्फेक्शन सोम्याच्या तान भेटून दिवया. पीसीओडी समस्या सोम्याच्या तान भेटून दिवया. मागे कितले जाणांनी पिटिशनां धाडल्यात आमकां मागचे पासून विशेष समर्पण दिवया. ऐकन म्हणलो भुरगो ताजे सर्जरीक डेट सांगली, डॉक्टरान डेट दिल्ली आणि दुसरे पोटी ती डेट पोस्टपोन जाल्या आणि येवच्या नोव्हेंबराच्या 10 तारखेर परतून MRI स्कॅन जावचे पासून रिक्वेस्ट केला, डेट मेळ्ळ्या. विशेष सोम्याच्या हातान भेटून दिवया. सोम्याच्या हातान भेटून दिवया. मागे विशेष युवानी म्हणल्या बहिणी पासून माग्या. लेतिशिया म्हणल्या बहिणीक समर्पण दिवया. त्याच्या पुताक रॉयस्टन ह्या पुताक विशेष सोम्याच्या हातान समर्पण दिवया. मागे विशेष क्लेनी म्हणल्या बहिणी पासून विशेष माग्या तुझ्या गोवाक मिल्टन समर्पण दिवया. भुरग्यांच्या देण्यापासून मागून आसा. तसेच तुझी मदर इन लॉ कॅरेबिन फर्नांडिस हॉस्पिटल ऍडमिट आसा. विशेष तिका सोम्याच्या समर्पण दिवया. मेल्सी रॉड्रिगस या बहिणीक सोम्याच्या समर्पण दिवया. माग्या विशेष रियान्ना म्हणल्या भुरग्यांक सोम्याच्या समर्पण दिवया. तसेच ऐडन म्हणल्या भुरग्याक समर्पण दिवया. विशेष लारिंगो मलेशिया पिडेन कष्टन आसा. विशेष समर्पण दिन माग्या सुमी ताका स्पर्श करून दी. आज कितले जाणां काम नासतना घरा आसा तांकां समर्पण दिवया. कितले जाणां मागून आसत. एक भुरगो ड्रग्साचो एडिक्शन आसा आणि ताका पुलिसांनी अरेस्ट केला. विशेष सोम्याच्या समर्पण दिवया. सुमी ताचेर काकूळ दाखोवन दिवन माग्या समर्पण दी. एक बहीण तिचे डॉक्युमेंटाचे इश्यूज आसात सोम्याच्या भेटोवन दिवन माग्या समर्पण दिवया. अरुणा बरबोजा म्हणल्या बहिणी पासून आयरन म्हणल्या चरक्याक सोम्याच्या तान समर्पण दिवन माग्या. आणि कितले जाण आमचे लागी मागोंक सांगला समर्पण दिवया. विशेष एंजेलिना म्हणल्या बहिणीक सोम्याच्या समर्पण दिवया. माग्या तेका भुरग्यांच्या देण्यापासून आज कितले जाण भुरग्यांच्या देण्यापासून मागून आसात. तांचो गर्भ जेजू स्पर्श करून दी, फळाबरीत करून दी. विशेष समर्पण तुझ्या गोवाक सुमी हापडून दी, स्पर्श करून दी. आणि विशेष तांच्या घराक एक टेनंट आसा. विशेष तांकां सोम्याच्या समर्पण दिवया. तसेच फ्रांसिस म्हणल्या भावाक सोम्याच्या समर्पण ताचें मन परिवर्तन जावचें पासून माग्या. आणि तसेच हर एक गरजो कितले जाण आमच्या लागीं मागोंक सांगला तांच्यो हर एक गरजो सोम्याच्या भेटोवन दिवन सांगात म्हणून परत एक पटी
फर्स्ट सॅम्युएल चॅप्टर 1:18 परत एक पटी सांगता हेच उत्तर आम्ही 10 पटी सांगाता म्हणून क्लेम करूया. तुझ्या दोळ्या मुखार तुझ्या साकरणीक दया लाभो सर्वेस्परा. 10 पटी सांगाता म्हणून म्हणूया. तुझ्या डोळ्या मुखार तुझ्या साकरणीक दया लाभो सर्वेस्परा. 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 नमान मरिये कुरफेन भरले सुमित सुव्यांसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. दोन्ही हात आमचे वयर उबारया. याले कितलेच नाही एकदम आम्ही कितले पिटिशन करा कितले पिटिशन आमकां आयल्या ते उसारून सांगून सांग बरो ते हर एक पिटिशना दोन्ही हात वयर उबारून सोम्याच्या हातान समर्पण दिवया. हे सगळे जमत आयच्या दिसाचे विशेष आयच्या दिसा संजे मागले जमत आसा ते जमत सोम्याच्या हातान उबारया. आज विशेष समर्पण दिवया. कॅनडाचे राष्ट्र विशेष सोम्याच्या समर्पण दिवया. हांगा शांती स्थापीत जावचे बसत हांगाच्या पॉलिटिक्स हांगाचे प्राईम मिनिस्टर आणि सगळे गव्हर्नमेंटाचे देवाची आशीर्वाद देवान येवचे पासून हांगाची पवित्र सभा उर्बेन भरचे पासून पवित्रत्म्यान भरचे पासून आणि मग तशेंच ह्या जमते मुखांतर सड आणि सड आत्मे भावचे पासून प्रगट करूंक सड आणि सड लोकांक सुवार्ता प्रगट करूंक सड आणि सड आत्मे बचाव करचे देणे आमकां पावस होवचे पासून विशेष दोन्ही हात वयर स्तुती करया. हालेलुया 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 हालेलुया. बाप्पा या सगळ्या तुझ्या भुरग्या समर्पिता हर एक तांच्या गरजो तुझ्या समर्पिता. बाप्पा या हर एकल्या भुरग्यांचे जिबीत तुझ्या आशीर्वादाने भर. तांच्या माताच्या कसं पंचनाक्ष कुठच्या हर एक गोष्ट आवश्यक करपाता येदो मशी सगळे जिबीत तुझ्या पुताच्या अमूल रक्तान धुनीतळ कर कावर कर आयची सा भायर भितर वता तांकां राख आणि सांभाळ. कामाचेर तांचे आशीर्वाद घाल आणि काम करताना तांकां जाय आसते जाणवाय फावो कर. काम करूं जाय आसते सतत भलायकी तांकां फावो कर. आज खंयच्या प्रॉब्लेम आसा फायनान्शियल प्रॉब्लेम आसा कामाचे प्रॉब्लेम आसा सर्जरी आसा इंटरव्यू घेते आसात देवा तांच्या संगत रावून चलोन बर जेजूच्या नांवान मागता. आमेन आमेन आमेन. नमान मरिये कुरपेन भरले सुमित सुव्यांसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुतान पवित्रत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्रत्म्याचे नावी आमेन. प्रेज द लॉर्ड. फाल्यां सकाळचे आराधना आसा सकाळी फाल्यां सकाळच्या आराधना आसा सकाळी या टायमार विशेष तरां तुम्ही सड आणि सड लोक जाय फाल्यां स्पेशली मागया आमी फाल्यां सकाळच्या आराधने वेळार मागया जाता जाल्यार तुम्ही फास्टिंग करा. एक मोठो फास्टिंग करा. फाल्यां विशेष तरान मागया सगळ्या भुरग्यां पासून आणि युथ पासून. आज कितले युथ विंगड एरियांनी एडिक्ट जाल्यात. विंगड गांजा जावंक पुरो ड्रग्स अल्कोहॉल. कितले युवा जण वाईट संगतपणात असतात. घरा येणार समय टायमार घरा येतात आवय पळय रडोन असतात रडोन फोन करतात ब्रदर म्हजो पूत घरा येना म्हणून. आज कितले युवा जण तांच्या जिवितान कितें केल्यार तांकां मुखार वचूंक जायना सक्सेस ना. युवा जनापासून विशेष फाल्यां सकाळच्या आराधनांत आमी मागया विशेष दैवीक काकूळचो तेर्स आमी भेटयतना युवा जनापासून आणि भुरग्यांपासून विशेष मागतल्या. तुमच्या भुरग्यां असल्या भुरग्यांक सांगता दवरा. आमी मागया तांचेर हात दवरून मागया. तशेंच कोणाक तुमची टेस्टमनी दिवंक आसा
कोणाक तुमची पेटिशन धरूंक आसा तर 9900332411 या नंबराचे 9900332411 या नंबराक तुमची टेस्टमनी तुमची पेटिशन तुम्ही धाडिया. आज सांजेर आमची मागणं जमत आसा होली फॅमिली हॉल कुवेट सिटी इगर्ज होली फॅमिली हॉलांत आसा. तशेंच सगळ्यांक या जमत विशयान सांगा. कोणा बसाचे अरेंजमेंट जाय खंयतावनी तुमकां बसाचे या ट्रान्सपोर्टाचे अरेंजमेंट जाय आमकां तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुमकां अरेंज करून दिवचे प्रयत्न करता. देव तुमकां हर एकल्या आयसोदीस आशीर्वादांनी बेसावानी कृपेन बरो दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Bless you too. Yes. Praise God the bless you, Lord. brother. God bless you, brother.